हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। आज आपण बघणार आहोत कुकरमध्ये होणारं झटपट मालवणी मटण। त्याचं साहित्य बघूया। इथे 1 किलो मटण घेतलंय, ग्रीन पेस्ट घेतली आहे, आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीर, थोड्याशा ग्रीन चिली स्लिट करून घेतले, काजूचे तुकडे घेतले, मीठ, हळद, तेल, मिरची पावडर, गरम मसाला, मालवणी मसाला, 2 लिंबू घेतली आहेत अख्खी, बारीक चिरलेला कांदा घेतलाय, तमालपत्रीची पानं घेतली आहेत आणि खोबऱ्याचं जे वाटण आपण तयार करणार आहोत त्याचं साहित्य घेतलंय। हे डिटेल तुम्हाला मी आता सांगते। इथे मी खोबरं घेतलंय, त्यानंतर सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहेत, इथे कांदा एक उभा चिरून घेतलाय, आलं आणि लसूण घेतले आणि हे अख्खे मसाले घेतले आहेत। याच्यामध्ये चक्री फूल घेतलंय, दालचिनी, मिरी, लवंग आणि मसाला वेलची। आता आपण सुरुवातीला हे जे मटण घेतले त्याला मॅरिनेशन करून घेऊया। हे मटण स्वच्छ धुवून घेतले मी, याला काही अजून लावलेलं नाहीये। आता आपण याच्यामध्ये घालूया हळद, एक मोठा चमचा हळद आपण घालायची आहे। थोडीशी इथे मिरची पावडर पण मी घालून घेते मॅरिनेशनमध्ये, 1 चमचा मिरची पावडर, मीठ इथे घालूया, बाकीचं आपण नंतर रेसिपी करताना परत ॲड करणार आहोत। हे मॅरिनेशन पुरती मीठ घालायचं आहे आणि ग्रीन पेस्ट जी मी तयार करून घेतली आहे, आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचं वाटप तयार करून घेतलं आहे। ह्यानी मस्त फ्लेवर येतो रेसिपीला। सो ही ग्रीन पेस्ट आता मी घालते आणि लिंबू जी आपण घेतली आहे 2 लिंबू ती आता इथे पिळून घ्यायची आहेत। लिंबाचा रस किंवा काही वेळेला ह्याला दही पण अप्लाय करतात, पण ह्यावेळी मी आता लिंबू लावून हे मटण करणार आहे। 2 लिंबाचा रस मी इथे ॲड करते, कारण रेसिपीमध्ये मी टोमॅटो ॲड करत नाही आहे, त्याच्यामुळे 2 लिंबू मी इथे वापरले। आता हे मस्त आपण सगळं मॅरिनेशन ह्याला करून घेऊया। आणि आता आपण खोबरं भाजून घेऊया। त्याच्यासाठी एका कढईमध्ये तेल घालून घेऊया आणि अख्खे मसाले जे घेतले ते याच्यामध्ये घालूया आणि 2च मिनटं हे परतायचे आणि लगेच आपण याच्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट ॲड करूया। खूप जास्ती परतल्यानंतर त्याच्यातलं इसेन्शियल ऑइल निघून जाईल, त्यामुळे लगेच आपण ह्याच्यात आलं आणि लसूण घालूया। आपण ग्रीन पेस्टमध्ये पण घातलेली आहे, त्यामुळे अंदाजाने ही फक्त वाटपापुरतीच इथे घालायची आहे। टोटल 1 किलो मटणसाठी जेवढं आपण आलं आणि लसूण गृहीत धरलेलं असतं तेच 2 डिवाइड करून घ्यायचं आहे। भाजक्या वाटपामध्ये थोडंसं घालायचं आहे आणि बाकी ग्रीन पेस्टमध्ये घालायचं आहे। आता उभा चिरलेला कांदा घालूया आणि आता हे छान गोल्डन ब्राऊन कलरचं होईपर्यंत परतूया। मस्त हे भाजकं वाटप जेव्हा आपण घालतो तेव्हा त्याला रिच टेस्ट येते आणि थिकनेस पण येतो रेसिपीला। कांदा पण परतून होत आलाय। आता आपण ज्या सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, लाल सुक्या मिरच्या, त्या याच्यामध्ये घालून घेऊया। त्याने रेसिपीला कलर पण खूप छान येतो आणि वेगळा फ्लेवर पण येतो। या आता मिरच्या घालूया। ह्या ऑलरेडी सुक्या मिरच्याच आहेत, त्यामुळे अगदी 2च मिनटं फक्त कांद्यावर या परतून घेऊया। आणि याच्यामध्ये आता आपल्याला खोबरं घालायचं आहे। इथे तुम्ही सुकं खोबरं किंवा सुका नारळ असतो तो घेतला तरी चालतो, किसून घेतलेलं सुकं खोबरं घातलं तरी चालेल किंवा ओल्या नारळाचं खोबरं वापरलं तरी चालेल, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याप्रमाणे। हे साधारण एका नारळाचं खोबरं मी घेतलं आहे, कारण मटण 1 किलो वापरलं आहे, त्यामुळे ग्रेव्हीसाठी आपल्याला तेवढं खोबरं लागणार आहे। आता हे खोबरं कांद्यावर छान ब्राऊन कलरचं होईपर्यंत परतून घेऊया। 5 मिनटं आपल्याला लो फ्लेमवर हे परतून घ्यायचे। मोठा जास्ती जर तुम्ही फ्लेम ठेवला तर पटकन हे करपू शकतं। हे छान मस्त परतून घ्यायचं, थंड करून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे। थोडंसं पाणी घालून तुम्हाला हे एकदम बारीक वाटून ग्रेव्ही त्याची तयार करायची आहे। आता हे होत आलं आहे खोबरं, मी थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये ह्याची पेस्ट करून घेते आणि आता आपण मटण फोडणीला घालूया। त्याच्यासाठी कुकरमध्ये पहिल्यांदा तेल घालून घेतलंय
त्याच्यामध्ये घालूया तमालपत्रीची 2 पानं आणि बारीक कांदा जो आपण चिरून घेतला आहे तो घालूया आणि मस्त कांदा आता या तेलावर परतून घेऊया. फ्रेंड्स, तुम्ही जेवण करताना कुठला कुकर वापरता? जर तुमचा कुकरचा वापर जास्ती होत असेल तर तुम्ही शक्यतो स्टीलचा प्रेफर करा. इंडालियमचा किंवा इतर धातूचे जे कुकर असतात ते अवॉइड करा आणि स्टीलचे कुकर असतात ते प्रेफर करा. आता कांदा मस्त ब्राऊन कलरचा होत आलाय. छान हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा झाल्यानंतर आपण याच्यामध्ये ड्राय मसाले जे आहेत ते घालूया. सुरुवातीला घालूया मीठ, मिरची पावडर. आपण ऑलरेडी मॅरिनेशनमध्ये पण वापरली आहे आणि आपण खोबऱ्याचं जे वाटप केलं आहे त्याच्यातही मिरच्या वापरल्या आहेत, त्यामुळे अंदाजाने घालायचं आहे. मी इथे मिरची पावडर घातली आहे आणि मालवणी मसाला पण घालून घेतला आहे. 1 चमचा हळद मी मॅरिनेशनमध्ये वापरली आहे, त्यामुळे मी इथे परत घातलेली नाही आहे. पण तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही थोडीशी हळद इथे वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये घालूया तुकडा काजू. हे तुम्ही नसेल तुमच्याकडे तर स्किप केलं तरी चालतं. काजू घालून थोडंसं या कांद्याबरोबर हे परतूया. इथे टमॅटो मी अवॉइड केला आहे, घातलेला नाही आहे, म्हणून मी लिंबू थोडंसं जास्ती वापरलं आहे. आता आपण हे मॅरिनेशन केलेलं मटण याच्यामध्ये घालून घेऊया आणि थोडा वेळ कांद्यावर आणि या मसाल्यावर मटण परतून घेऊया. मस्त त्याची वाफ जाईपर्यंत 5 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित परतून झालंय. आता याच्यामध्ये 2 स्लिट केलेल्या हिरव्या मिरच्या मी घालते. त्याने खूप छान टेस्ट येते रेसिपीला आणि मस्त त्याला फ्लेवर येतो. आता थोडंसं मिक्स करून घेऊया आणि वाटप करून घेतलेल्या मिक्सरमधूनच मी थोडंसं पाणी घालणार आहे, कारण आता कुकर जेव्हा आपण बंद करणार त्या अंदाजाने आपल्याला या कुकरमध्ये पाणी ठेवायचं आहे. त्यामुळे हे मिक्सरमधलंच पाणी मी वापरलेलं तेच इथे वापरते. मिक्स करून घेऊया. तुम्हाला मिठाचा अंदाज घ्यायचा असेल आता तरी तुम्ही घेऊ शकता किंवा आपण नंतर पण मीठ लागलं तर ॲड करू शकतो. त्यामुळे आता मी कुकरचं झाकण लावून घेते आणि 3 शिट्या काढून घेते. त्यामध्ये हे मटण चांगलं शिजेल. कुकर बंद करून घेते आणि 3 शिट्या काढून घेते. तोपर्यंत आपण खोबऱ्याचं वाटण जे मी भाजून घेतलेलं खोबरं आहे त्याचं वाटण अशा पद्धतीने तयार करून घेतलं आहे. आणि आता कुकर पण थंड होतो आहे. आपण चेक करूया, ओपन करूया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्यातले पीसेस काढून चेक करू शकता मटण शिजलं आहे की नाही ते. आता परत मी फ्लेम ऑन करून घेते, कारण मटण तर व्यवस्थित शिजलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे, त्यामुळे परत एकदा फ्लेमवर चालू करून घेते हा कुकर आणि त्याच्यामध्ये आता खोबऱ्याचं वाटण घालून घेते. मस्त बारीक वाटलेलं आहे आणि छान लागते, त्याचं टेक्स्चर छान होतं रेसिपीचं. आता मस्त तुम्ही हे चेक करू शकता, तुम्हाला त्याची कन्सिस्टन्सी किती जाड पातळ पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही पाणी घालायचं आहे. तुम्ही जर चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाणार असाल तर त्या अंदाजाने करायचं आहे. पाव खाणार असाल तर थोडंसं पातळ केलं तरी चालतं. मी थोडंसं पाणी याच्यामध्ये अजून घालून घेते आणि फक्त हे छान त्याला उकळी येऊ दे. बाकी मटण हे शिजलेलं आहे, फक्त खोबरं जे आहे ते या मसाल्यामध्ये आणि ग्रेव्हीमध्ये मस्त उकळल्यानंतर छान मिक्स होतं. सगळा वास त्याला मस्त येतो. आणि सगळ्यात शेवटी ॲड करायचं आहे गरम मसाला. आपण अख्खे मसाले पण वापरलेले आहेत, त्यामुळे गरम मसाल्याचं प्रमाण तुम्ही अंदाजाने घाला, खूप जास्ती घालायचं नाही आहे. मस्त आता याला उकळी काढूया आणि हे झटपट मालवणी मटण कुकरमधलं रेडी होतं आहे. हे मी भाकरीबरोबर सर्व करून घेणार आहे. तुम्ही पण अशा पद्धतीचं मटण करून बघा. कसं लागलं चवीला ते मला कमेंट करून कळवा.